नमस्कार. एकंदरीतमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गोव्यात आज काय काय घडलं आणि कुठल्या बातमीची चर्चा आहे हे कमीत कमी वेळेमध्ये या बुलेटिनमधून तुमच्यासमोर आणण्याचा आमचा नेहमी प्रयत्न असतो. आजही आम्ही तुम्हाला अशा काही निवडक महत्त्वाच्या बातम्या दाखवणार आहोत. खरं तर पक्षनिष्ठा आणि विश्वासार्हता गमावलेल्या राजकीय नेत्यांनी इतरांना त्यांच्या क्रेडिबिलिटीबद्दल विचारलेला प्रश्न त्यांच्यावरच कसा बुमरँग होतो याबद्दलचाही एक खास रिपोर्ट आम्ही तुम्हाला या बुलेटिनमध्ये दाखवणार आहोत. पण सगळ्यात आधी जाऊया आमच्या डिजिटल न्यूजरूममध्ये. तिथे संगवी आहे. संगवी, काय अपडेट आहेत तुझ्याकडे? आज गोव्यात काय काय घडलं आहे? दिनेश, गोव्यात आज मद्यप्रेमींसाठी एक बातमी आहे, ती म्हणजे त्यांच्या खिशाला कात्री लागणार आहे. कारण आपण पाहिलं तर गोव्यात राज्यासह देशभरातनं विदेशातनं सुद्धा पर्यटक मद्यसेवनासाठी येत असतात आणि आता त्यांच्या खिशाला कात्री लागणार, कारण प्रति लिटर मागे 10 ते 12 रुपये वाढवणार असल्याचं सरकारने सांगितलेलं आहे. त्यामुळं ही आजची मद्यप्रेमींसाठीची बातमी आहे. दुसरी बातमी ती आहे म्हणजे राज्यामध्ये पोलीस भरती होती आणि या पोलीस भरतीचा जो घोटाळा आहे तो त्याच्या संदर्भात आज गोवा फॉरवर्डचे सर्वेसर्वा जे आहेत विजय सरदेसाई त्यांनी त्याच्यावरती आरोप केलेला आहे की गोव्यामध्ये पोलीस भरतीमध्ये घोटाळा होतो आहे आणि त्याच्यामध्ये पोलिसांचा सुद्धा तेवढाच सहभाग असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. याच्या आधी जी भरती झालेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा पोलिसांचा सहभाग असून त्यामध्ये सुद्धा घोटाळा असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तिसरी बातमी अशी आहे की कृषी क्षेत्रातली आहे. कृषी मंत्री जे आहेत रवी नाईक त्यांनी आज एक घोषणा केली आहे. जे कृषी क्षेत्रात येऊ येणारे विद्यार्थी आहेत तर त्यांना प्रत्येकी 1.5 लाख रुपये देणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं आहे. दिनेश, धन्यवाद संगवी या माहितीबद्दल. संगवीने अपडेट्स आपल्याला दिलेत ते आपण पाहिलेले आहेत. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी गोव्यात येणाऱ्या पर्यटकांना आणि गोवेकरांना एक कळकळीचं आवाहन केलेलं आहे. मुख्यमंत्री चोरला घाटातून जाताना त्यांनी रस्त्यावर पर्यटकांनी टाकलेला कचरा आणि बाटल्या पाहिल्या आणि ते अत्यंत व्यथित झाले. पर्यावरण रक्षण हे आपल्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आणि निसर्ग राहिला तरच आपण राहू, त्यामुळे निसर्गाचं जतन करा असं आवाहन त्यांनी गोवेकरांना एका व्हिडिओतून केलं आहे. पण पर्यावरणाच्या आड येणाऱ्या विकास प्रकल्पांबाबत मात्र मुख्यमंत्र्यांनी या व्हिडिओत काही भाष्य केलेलं नाही, हे तितकंच खरं. आणखी काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूया कुठच्या बातम्या झाल्यात आजच्या हेडलाईन्स. पोलीस भरतीतल्या महाघोटाळ्याचा गोवा फॉरवर्डचे अध्यक्ष विजय सरदेसाई यांनी केला पर्दाफाश. कॉन्स्टेबलच्या परीक्षेत 20 गुण मिळून नापास झालेले उमेदवार दुसऱ्या दिवशी PSIच्या परीक्षेत 90 गुण मिळवतातच कसे? दूधसागर धबधब्यावर अडकलेल्या 40 पर्यटकांची दृष्टी संस्थेच्या जीवरक्षकांनी केली सुटका. पाऊस असताना पर्यटकांनी दूधसागरची सफर टाळण्याचं दृष्टीचं आवाहन. ग्राहकांच्या सततच्या तक्रारीनंतर वजने माफे खात्याला आली जाग. तिसवाडी, बारदेस आणि साष्टीमध्ये धाडी घालून वजन आणि किंमत न छापलेली काजू बदाम चॉकलेटची 10 लाखाची पाकिटं केली जप्त. सौर ऊर्जेवरची पहिली वहिली फेरीबोट चालली उद्घाटनापुरती. अजूनही चार्जिंग स्टेशन आणि जेटी व्हायला लागणार 2 महिन्यांचा कालावधी. डेंग्यू नंतर आता मडगावात चिकनगुन्याचं संकट. आरोग्य विभाग झाला सतर्क. सर्वत्र फवारणीचं काम झालं सुरू. आणि फोंडा, बारदेज, काणकोण तसंच साष्टी तालुक्यात शेतकऱ्यांनी सुरू केलं काळ्या तांदळाचं उत्पादन. 5 पट फायदा मिळवून देणाऱ्या काळ्या तांदळाला पर्यटकांकडूनही मोठी मागणी. राजकीय नेत्यांची पक्षनिष्ठा, विश्वासार्हता वगैरे गोष्टी खरं तर कालबाह्य ठरतील अशीच सध्याची राजकीय परिस्थिती. हे तुम्हालाही काही नव्याने सांगण्याची गरज नाही. मग ते महाराष्ट्र असो किंवा गोवा किंवा कुठेही. अशा दल बदलू स्वार्थी नेत्यांना स्वीकारण्याशिवाय जनतेकडेही बऱ्याच वेळा पर्याय नसतो. पण जेव्हा मतदारांचा विश्वासघात करून सत्तेसाठी एका पक्षातून दुसऱ्या पक्षातून तिसऱ्या पक्षात जाणारे हे नेते विश्वासार्हतेचे धडे जेव्हा पत्रकारांनाच देऊ लागतात तेव्हा अशा नेत्यांची विश्वासार्हता उघडी पडते आणि मग सारवासारव करत त्यांना निरुत्तर व्हावं लागतं. हे आहेत ज्येष्ठ राजकीय नेते गोव्याचे माजी मुख्यमंत्री आणि सध्याचे मडगावचे भाजपा आमदार दिगंबर कामत. त्यांना म्हणे देवाने सांगितलं म्हणून ते काँग्रेस सोडून भाजपात आले. चला क्षणभर हे खरंही मानूया. पण मग निवडणुकीपूर्वी कामत यांनी पक्षाशी एकनिष्ठ राहीन, मतदारांशी गद्दारी करणार नाही अशी तिन्ही धर्मांच्या देवांची शपथ घेतली होती. त्याचं काय?
आणि कामतांनी तिन्ही देवांची परवानगी घेतली की फक्त एकाच? पण असे प्रश्न काही आपल्याला पत्रकारांनी विचारू नयेत असं या राजकारण्यांना नेहमी वाटत असतं. चला हेही जाऊ द्या, पण आता कामत साहेब भाजपात आल्यानंतर कामतांसारख्या ज्येष्ठ नेत्यांना मंत्रिपद मिळू शकतं का, ही बातमी काढण्यासाठी पत्रकार त्यांच्या मागावर राहणं साहजिकच आहे ना. भाजपाचे गोवा प्रभारी सी.टी. रवी शुक्रवारी गोव्यात दाखल झाले आणि त्यांनी मूळ भाजपा आमदारांसहित काँग्रेसमधून भाजपात आलेल्या आमदारांशीही संवाद साधला. त्यावरच पत्रकारांनी कामतांना विचारलं की तुमच्या मंत्रिपदाचं काही ठरलं का? तर कामत साहेब पत्रकारांच्याच विश्वासार्हतेवर प्रश्न उपस्थित करत पत्रकारांना उपदेश करू लागले. कसले तुम्ही पत्रकार, तुमची क्रेडिबिलिटी काय, असे प्रश्न कामतांनी विचारताच पत्रकारांनीही कामतांच्याच क्रेडिबिलिटीला हात घातला. तेव्हा मग सारवासारव करत निरुत्तर होत कामतांना वेळ मारून न्यावी लागली. सर अशें म्हणटात की तुमी इंडक्ट जावपाक शकता इन इनिशियल डेटून. पळय तरेतरेचें स्पेक्युलेशन चलता म्हाका लागून. हांव सांगलें न्ही, हांव खंय गेलो, राजकोट गेलो, दिल्ली गेलो, आनी अर्थ ना ताका. तुमची क्रेडिबिलिटी, मिडिया इज लुजींग देर क्रेडिबिलिटी बाय डुईंग. हांव तांकां पयलीं सांगलें प्रेसाक एअरपोर्टाचेर की हांव राजकोट वता स्विमींगाक नॅशनल. तरी ह्या जाणां थोडे जाण म्हणटा हांव राजकोटच्यान दिल्ली गेलो. अर्थ आहा ताका, कितें तरी क्रेडिबिलिटी एस्टाब्लीश करा मरे. लायक दीस युअर क्रेडिबिलिटी वील लूज. हे रुमर्सून मागीर खरें जाता न्हू. म्हणून ते रुमर्स जाता ते खरें जाता. पहिले तुमच्यानी म्हटलें की आपण बीजेपीन वयच्याना म्हणून, मात तुम्ही मागीर बीजेपीन येयले हांव न्हू. बीजेपीक वतलो जाल्यार तुमकां सांगलां जेन्ना डिसिजन तुम्ही घेतलो ना तेन्ना सांगतालो. पयलीं ना म्हणटाले. पयलीं ना म्हणटाले. पयलीं हांव कशें मिडियाक कशें ब्लेम करूं शकता? मिडियाक सर तुम्ही अशें ब्लेम काय करूं शकता? पयलीं हांव कशें सांगतालो. मात मिडियाक सर तुम्ही अशें जावचें ना न्हू. अचानक तुमी मिनिस्टर जाले आनी मिनिस्टर म्हणून आमचे मुखार येयले अरे जाल्यार. म्हाका कळना जाल्यार हांव कितें सांगतलो. बेश्टेच हांव कितेंय सांगतलें तुमकां. पळया मागीर. तर मात तुमकां खबर नासलें तुमी बीजेपीन येतले म्हणून तेन्ना? तर मात तुमकां खबर नासलें तुमी बीजेपीन येतले म्हणून तेन्ना? तर मात तुमकां खबर नासलें तुमी बीजेपीन येतले म्हणून तेन्ना? लास्ट मिनीट जालो. म्हटलं तेव्हा सांगलं त्यांना. तुमी मदीं हाडनाका. खरं तर एका रात्रीत 3-3 पक्ष बदलणारे नेते गोव्याच्या जनतेला काही नवीन नाहीत. एकही राजकारणी याला अपवाद नसेल तर राजकारणात हे चालतंच हे स्वीकारण्या वाचून पैसे न घेता मतदान करणाऱ्या मतदारांकडे दुसरा पर्यायही मग उरत नाही. सोयीप्रमाणे देवाला, सोयीप्रमाणे पक्षनिष्ठेला आणि सोयीप्रमाणे मतदारांना वापरणाऱ्या नेत्यांनी आपण काचेच्या घरात राहत असताना दुसऱ्याच्या घरावर दगड मारता कामा नयेत इतकी तरी काळजी घ्यावी. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही. एकंदरीत मध्ये आज इतकंच. जाता जाता आठवण करून देतो की गोव्यातल्या ताज्या आणि अचूक माहितीसाठी गोमंतक टीव्ही या आमच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तसंच दैनिक gomantakTV.com या आमच्या वेबसाईटलाही फॉलो करा. तसंच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. आणि हो, आणखीन एक विनंती आहे, दिवाळी जवळ येते आहे, तेव्हा या दिवाळीला तरी कृपया मोठ्या आवाजातले फटाके फोडणं आणि मोठ्या आवाजातलं DJ लावणं टाळा. धन्यवाद. सोमवारी पुन्हा भेटूया. शुभरात्री.